मी पण ते पाहतो. कशेडी घाटाची तुम्ही इथली बोगद्याची पाहणी केलेली आहे. कधीपर्यंत हा बोगदा सर्वसामान्यांसाठी खुला होईल, काय सांगाल? हा अत्यंत महत्त्वाचा असणारा कशेडी घाट. या कशेडी घाटामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी होताना आपल्याला सर्वांना दिसत होती. या टनेलमुळे जी सिंगल लेन सुरू होणार आहे, या सिंगल लेनमुळे प्रवासाची जवळजवळ 45 मिनटं ही मुंबईकडून येणाऱ्या किंवा गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या सर्व वाहन घेऊन जाणाऱ्या प्रत्येकाची वाचणार आहेत. हा बोगदा अत्यंत महत्त्वाचा असणारा बोगदा आहे आणि 10 तारखेच्या अगोदर गणपतीच्या हा कोणत्याही परिस्थितीमध्ये नागरिकांसाठी खुला झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून त्याचे सेफ्टी नॉर्म्स जे आहेत ते तपासून घेतले जातात आणि मला खात्री आहे की नक्की 10 तारखेला हा बोगदा सर्वसामान्य लोकांसाठी खुला होईल. केलेले आहे. किती टक्के साधारणतः काम पूर्ण झाल्याचं तुम्ही पाहिलं किंवा काय सांगाल? आपल्याला माहीत आहे की मुंबई, आज आम्ही सिंधुदुर्गाकडून आता आपण या बाजूला येतो आहे. सिंगल लेन ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी जॉईंडिंग करणं सर्व ठिकाणी हे फार गरजेचं आहे. हे सिंगल लेन 9 मीटरची सर्व ठिकाणी आपल्याला पूर्ण कशी व्हायला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आमचा सर्व ठिकाणचा जो प्रयत्न आहे. काही ठिकाणी ब्रिजेस हे अपेक्षित आहेत, पण ब्रिजेस व्हायला थोडासा वेळ लागणार आहे याची आपणा सर्वांना कल्पना आहे. रत्नागिरीमध्ये ऑलरेडी ज्या ठिकाणी आपल्याकडे जंक्शन्स आहेत त्या जंक्शन्सच्या इथे 2 वेगवेगळे हायवेज आपल्याला त्या ठिकाणून जाताना मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्यामुळे त्याही ठिकाणी आता सद्यस्थितीमध्ये ते काम पहिलं पूर्ण होणं अपेक्षित आहे आणि म्हणून मग त्याच्या खाली सर्व्हिस रोड होणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे आणि ते सर्व मोटरेबल असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आज पाहणी करत आम्ही आलेलो आहोत. त्यामध्ये आपल्याला हे दिसून येतं आहे की 80% जास्त काम हे आता पूर्ण होत आलं आहे. फक्त जॉईनिंग्स जे आहेत म्हणजे रत्नागिरीमध्ये असणारे जवळजवळ 54 जॉईंडिंग करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यापैकी जवळजवळ आजपर्यंत जवळजवळ 24च्या वर जॉईंट आजपर्यंत पूर्ण झालेत. येणाऱ्या ह्या 5-6 दिवसामध्ये हे बाकीचे पण अनेक एजन्सीज यामध्ये लागलेल्या आहेत कामाला आणि त्याही सगळीजणं मदत करत आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमुळे सर्वांनी मनावरती घेतलं आहे की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीने 1 लेन पूर्ण झाला पाहिजे आणि खात्री आहे की नक्की पूर्ण होईल. या कशेडी जो टनेल आहे या टनेलमुळे जवळजवळ प्रवासाची 45 मिनटं ही नक्की वाचतील यात काही शंका नाही.